नमस्कार मित्रांनो, कोणत्या खोकल्याला कोणते औषध वापरावे या व्हिडिओमध्ये आपण ॲलोपॅथिक कफ सिरपबद्दल संपूर्ण माहिती घेतली होती. यामध्ये कोरड्या खोकल्यासाठी कोणते, कफाच्या खोकल्यासाठी कोणते औषध वापरले जाते याबद्दल संपूर्ण माहिती आपण बघितली होती. त्याची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदिक कफ सिरपबद्दल माहिती घेणार आहोत. कधीकधी ॲलोपॅथिक कफ सिरप यूज करूनसुद्धा पाहिजे असा फरक पडत नाही. एखाद्या पेशंटला ॲलोपॅथिक मेडिसिनची रिॲक्शन असते, तर कधीकधी आयुर्वेदिक उपचार सुरू असतील तर अशा कंडिशनमध्ये ॲलोपॅथिक मेडिसिन घेणे टाळावे असे आपल्याला डॉक्टरांनी सल्ला दिलेला असतो. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही आयुर्वेदिक कफ सिरपचा वापर सर्दी खोकल्यासाठी करू शकतात. या ठिकाणी आपण हिमालया कंपनीच्या कोपलेट सिरपबद्दल माहिती देणार आहोत. तर या सिरपमध्ये जे इन्ग्रेडियंट, जे घटक आहेत, हे सर्दी खोकल्यासोबतच इतर आजारांवर देखील चांगले उपयोग ठरत आहेत. तर सर्दी, खोकला कोरडा असो किंवा कफाचा असो, यासोबत श्वसन समस्या, बुरशीजन्य संक्रमण, डोकेदुखी असो, तोंडाचे अल्सर असो किंवा पचनसंस्थेसंबंधितील आजार असो, यामध्ये देखील चांगले रिझल्ट देत आहेत. तर या सिरपचे डोस काय सांगितले आहेत? 3 ते 12 वर्षामधील मुलांना 2.5 ते 5 ml दिवसातून 3 वेळा, 12 वर्षावरील व्यक्तींना 5 ते 10 ml दिवसातून 3 वेळा व 3 वर्षाच्या आतील मुलांना आपण आपल्या फॅमिली डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषध द्यावे. मार्केटमध्ये याची किंमत आज 80 रुपये आहे. मॅन्युफॅक्चरिंग डेटपासून जर एक्सपायरी डेट पाहिलीत तर 3 वर्षाची व्हॅलिडिटी आहे, जे की ॲलोपॅथिक मेडिसिनपेक्षा खूप जास्त असते. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.